हॅलो, नमस्कार छोट्या मित्रमैत्रिणींनो, पालकांनो, कसे आहात सगळे? हं? आज आपण पुन्हा भेटतोय नवीन लेटर, नवीन साऊंड आणि नवीन ऍक्टिव्हिटीसह, बरोबर? दरम्यान पालकांसाठी किंवा जे शिक्षक जर माझा चॅनल बघत असतील तर त्यांच्यासाठी सोमवार ते शुक्रवार ह्या वेळामध्ये सकाळी मी शक्यतो टीचर ट्रेनिंग घेते. तर कोणाला कधीही टीचर ट्रेनिंग हवं असल्यास त्यांनी जरूर चौकशी करावी माझ्या ईमेल आय डीच्या माध्यमातनं आणि आपण टीचर ट्रेनिंग ते तसं फॉनिक्सचं ऑर्गनाईज करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला फॉनिक्सचं पूर्ण किट आणि सर्टिफिकेट असं दोन्ही सुद्धा मिळेल. तर तुम्ही सर्टिफाईड फॉनिक्स टीचर होऊ शकता हे ट्रेनिंग अटेंड केल्यावर. ठीक आहे. तर शक्यतो सकाळची वेळ असते. गेल्या वेळेला मी जेव्हा युट्यूबमध्ये सांगितलं होतं तेव्हा मी शनिवार रविवारी एक ठेवलं होतं टीचर ट्रेनिंग. पण आता सध्या असं झालं की शाळा सुरू असल्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते शनिवार रविवारच्या बॅचेस नाही येतात. त्याच्यामुळे मग टीचर ट्रेनिंग मी थोडीशी सकाळच्या वेळेमध्ये शिफ्ट केली आहे. तर कधीही कोणाला हवं असल्यास तुम्ही जरूर संपर्क साधा. ठीक आहे. आता आपल्या साऊंडकडे वळूया. कोणता लेटर दिसतंय स्क्रीनवर? लेटर एच, कॅपिटल एच आणि स्मॉल एच, बरोबर? आणि चित्र काय काय आहेत आज ना? ह्या चित्रांमध्ये एक गंमत आहे. ठीक आहे. तर थोडंसं होल्ड करते मी हे चित्रांची नावं सांगायला. आधी आपण हे करूया, साऊंड ऐकूया, गोष्ट गाणं करूया आणि मग ह्यातली ऍक्टिव्हिटी करूया. ठीक आहे. सो लेटर एच चा साऊंड असतो ह. काय साऊंड असतो? ह. आता गोष्ट. इट इज अ समर डे. समर टाइम म्हणजे उन्हाळ्याचे दिवस असतात. अ स्कूल इज हॅव्हिंग द फन डे. म्हणजे आपल्या शाळांमध्ये असतं ना कसं गॅदरिंग असतं जेव्हा आपण डान्स करतो, काहीतरी खेळ असतात, स्पर्धांमध्ये भाग घेतो. सो इट्स अ समर डे अँड अ स्कूल इज हॅव्हिंग द फन डे. सम चिल्ड्रन टेक पार्ट इन द हॉपिंग रेस. आता हॉपिंग म्हणजे काय? हॉपिंग म्हणजे शक्यतो काय करतो आपण? कमरेवर हात ठेवतो आणि दोन्ही पायाने उड्या मारत मारत पुढे जातो, त्याला हॉपिंग म्हणतात. किंवा लंगडी, एका पायाने हॉप हॉप करत पुढे जायचं. सो सम चिल्ड्रन टेक पार्ट इन द हॉपिंग रेस अँड इट इज अ समर टाइम. त्याच्यामुळे खूप उकळत असतं. इट्स अ हॉट डे. हॉट. इट्स अ हॉट डे. सो बाय द टाइम दे फिनिश देअर रेस ऑल ऑफ देम आर हफिंग अँड पफिंग. म्हणजे दम लागल्यावर आपण कसं करतो? धापा टाकतो की नाही? ह ह ह. ओके. सो लेटर एच साऊंड ह. आता गाणं. I like to hop, hop, hop up and down. I like to hop, hop, hop all around. I like to hop, hop, hop up and down. I like to hop, hop, hop all around. Okay? Again, letter H, sound H. आता आपल्या ऍक्टिव्हिटीकडे बघूयात. कोणती कोणती चित्र आहेत बघा. हाऊस, हेन, किटन किंवा किटन आणि हॅट. आता ऍक्टिव्हिटी काय आहे? ही 4 चित्र दिलेली आहेत. ह्याच्यापैकी 3 चित्र जी आहेत ती साऊंड ह पासून सुरू होतात आणि एक चित्र साऊंड ह पासून सुरू होत नाही. ते कोणतं चित्र आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे आणि तुमच्या पालकांना सांगायचंय. ठीक आहे. आणि अजूनपर्यंत आपण जे साऊंड शिकलो त्या साऊंड साठी सुद्धा तुम्ही अशी ऍक्टिव्हिटी करू शकता. जर तुम्ही शिक्षक असाल, क्लास घेत असाल तरी सुद्धा तुम्ही अशी ऍक्टिव्हिटी त्यांच्यासोबत नक्की घेऊ शकता. ठीक आहे. आज थांबूयात. टीचर ट्रेनिंगचं मी पुन्हा एकदा रिमाइंडर देते. ओके. आणि पुन्हा आता नवीन साऊंड, नवीन ऍक्टिव्हिटी सह पुढच्या वेळेला पुन्हा भेटूयात. ठीक आहे. आतासाठी बाय बाय.